आता घे कापूक. नाव ते नको. अरे काय नाही नाव घे का तू काप. आता तुझंच होतो माहित आहे. बोला आता. हॅपी बर्थडे टू यू. तरी बघा आपली बिर्याणी रेडी झाली आहे. चला आम्ही निघतो. चला तुमका बेस्ट ऑफ लक उद्यासाठी. चला चल मित्रांनो, आपण जे कॅप्सूल रिसॉर्ट बघतो ते वैशालीस कॅप्सूल रिसॉर्ट, ते या मालकीन. आम्ही येऊन पोचलो बाळा पेडणेकर यांच्या घरी. हे बघा यांच्यामुळे. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही चाललो तळाशिलात. जातलो आम्ही कॅप्सूल रिसॉर्टला आणि तिकडे गौरवचा वाढदिवस आज. तर गौरवने आज आमका बोलवलं ना फॅमिली. तर सृष्टी, मी आणि श्रेयस तिघंजण जातलो. आई हल्ली बरेच दिवस तिकडेच होती, त्यामुळे ती म्हणायला लागली मी नाही आहे. तर आम्ही तिघंजणं जातलो आणि आपलं एक मजा म्हणून म्हटलं जाऊया. त्यांनी बोलवलं नाही पण वाढदिवस साजरा करूया यावा. तर बघूया आता वाढदिवस साजरा कसं करता. केक बिक कापूचा काय तर अजून ठरलं नाही. तर जाऊया. जाऊच्या आधी आम्ही जातलो माझ्या एका मित्रांजवळ, बाळा पेडणेकरांजवळ. आणि त्यांना आपल्याला ट्रॅप द्यायचे तेव्हा बरेच दिवस त्यांना मी ट्रॅप देतलं म्हणते. कारण माझ्या व्यवसायाची सुरुवात केलं आहे ती त्यांच्यामुळेच केलं आहे. जी जाळी वगैरे मी सुरुवातीक वापरलं आहे ही सगळी मका त्यांनीच दिल्यानी आणि आज तक अजून पण मका ते सपोर्ट करतात, जाळी वगैरे देतात. तर त्यांना विसरान चालायचं नाही. तर त्यांना दोन आपण ट्रॅप देतलो आपले. तर चला आधी त्यांच्या घरी जाऊया आणि त्याच्यानंतर पुढे गौरव जाऊ. चला तर सृष्टी आणि श्रेयस असतो. सृष्टीचा ड्रेस बघा कसं वाटतं. आता ड्रेस वापरू लागला आता. आणि श्रेयस असा. तर आपली बाईक आणि आपण बाईकने चाललो. आता संध्याकाळ होईल या. तर जाऊया कारण तिकडचा रस्तो लयच बेकार राहत असो. त्यामुळे आम्ही आता हळूहळू यांका दोन ठिकाणी उतरवतलं आहे चढावाक. कारण त्या चढावाक टेबल सीट घेऊन चालणं म्हणजे रिस्की आहे खूप. चालत यावचा तुमका चढाव काय. चला जाऊया आपण तळाशील. आम्ही येऊन पोचलो बाळा पेडणेकर यांच्या घरी. हे बघा यांच्यामुळे आम्ही माशाचा धंदो चालू केलो. सगळी जाळी वेळी जितकी माझ्या व्हिडिओत बघतात ती मका यांनी दिल्यानी. आणि आज आपण ह्यांका देतलो दोन पिंजरे. तुमचे पिंजरे आणलो. चला यावा घरात. बाकी काय तब्येत पाणी. तर ह्यांचा घर असा. हे बघा इथे समोरच नदी असा आणि पूर्ण इथून गेला की त्या बाजूक समुद्र. इथे कुर्ले प्रकल्प चालू आहे बघा. दाखवते. इथे कुर्ले प्रकल्प बांधतात. तिकडे पण मासे होते पहिले सोडलेले. आम्ही पण पहिले सोडू त्याच्यात मासे. नंतर आता वादळाच्या टायमात आता फुटला पाणी येईल आणि त्यामुळे ते आता रिजेक्ट केले. आणि आता हय नवीन बांधतात. हे बघा हय बांधायचं म्हणजे पाणी मोठं आहे आता. त्याच्यासाठी काय आता कसं खाली मागवता सिमेंट घातले आणि सगळं कोबो. ती भिंत काहीतरी पडली परत. आता परत बांधतील. तर इथे हा कुर्ले प्रकल्प. तर आपण झालो चालू की एकदा नक्की याचा व्हिडिओ करूया. इकडे यांचं घर. भरतीचं पाणी इथपर्यंत येत आहे बघ. जेव्हा मोठी भरती असताना त्या भरतीचं पाणी पूर्ण इथपर्यंत येतं. ही आपली गड नदी जी आमच्याकडून येते तीच नदी. कॅप्सूल रिसॉर्टला चल वहिनी. बाय बाय. आम्ही चालतो कॅप्सूल रिसॉर्टला. बघा असे कॅप्सूल आहेत तुमका नंतर दाखवत आहे. आणि या साईडला बीच आहे बघ. ते लागूनच बीच आहे. तर आपण आधी जाऊया आतमध्ये. सृष्टी आणि गेले आतमध्ये. मला एक फोन इलेलो त्यामुळे मी इथे बोलत थांबलो आहे. तर कॅप्सूल मका वाटतं सगळे फुल आहेत. आपलं बघूया आता कुठे हे होतं. तर चला आधी जाऊया आतमध्ये आणि बघूया. तर चला येऊन पोचलो आपण. आणि हे कॅप्सूल रिसॉर्टचं रेस्टॉरंट आहे बघा. आणि सृष्टी यांनी येऊन आधीच नंबर लावले नाही. मग वाटतं जेवकत नंबर लावले आणि काय कळणार नाही. तर जाऊया आधी भेटूया गौरवला. विश करूया गौरवला बड्डे विश. खया गौरव बघूया. इकडे जेवणाचं काम चालू. नमस्कार. हे सगळे आपल्या ओळखीचे असतात. सगळे काकी विकी सगळे आपले सबस्क्रायबर आहेत सगळे. अरे बड्डे वालो खया भांडता की काय. खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आलात. तुमचा अमूल्य वेळ इथे दिला. अरे तुमच्यासाठी द्यावा लागतो वेळ ना वहिनी. नशिबान इलाज म्हणता. नाही नाही आमचं काय काय. अरे आम्ही
बिझनेसच आमचो तसो हा बाबा. अगे आमचो बिझनेसच तसो हा, त्यामुळे आमका करूचा लागतो तसं. काय करतात तू गेलोच नाही का सोयी आमच्या बिझनेस मध्ये कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे. कॉम्पिटिशन वाढू दे. स्पेशल काय बनवतास? चिकन बिर्याणी. चिकन बिर्याणी बघ, कांदे कापतात काकीने. इकडे चिकन असा, आणि ह्या का पाणी उकळत ठेवला, पाणी ठेवलं. आता वहिनीच्या ती स्पेशल चिकन बिर्याणी खाऊची आता, बघूया तरी. आणि का केक बी केक बी आहे तो नंतर आम्ही हा तिकडे बीचवर कापूया केक. बर्थडे साजरा करायचा आहे. ओके. समुद्रावर जेवण जाऊचा घे पत्रावळी लावून हा. गोल राऊंड मध्ये हा, बसायचं आणि जेवायचा. रिसॉर्टवर जेवण नाही. रिसॉर्टवर ना, समुद्रात जेवचा. हां, जेवणच जायचं आज. जेवणच हा, ओके. तिकडे बसून जेवायचं. आपले हे बघा, आपले मित्र असत इकडे जर इलात तळाशिलात आणि तर तुमका बोट सफर वगैरे करूची असत, डॉल्फिन सफर वगैरे, तर आपलं मित्र ललित तर ते का नक्की कॉन्टॅक्ट करा. ललित, आपल्याकडे काय काय ॲक्टिव्हिटी असत? आपल्याकडे डॉल्फिन सफर आहे. डॉल्फिनमध्ये तुम्हाला समुद्र सफर जे आहे ते समुद्रात गेले डॉल्फिन बघायला मिळतात. त्यामध्ये तुम्हाला कवडा रॉक बघायला मिळतो. शिंपला आयलंड, ज्याचे शंखशिंपल्याचं आयलंड आहे, त्याच्यावरती तुम्हाला 10 ते 15 मिनिटं उतरायला मिळतं. आपला गड नदी आणि समुद्राचा संगम बघायला मिळतो. प्लस तुम्हाला कवडा रॉकला त्या गोल राऊंड मारायला मिळतं. कवडा रॉकवरती मस्तपैकी एक छोटे छोटे जे रॉक आहेत, एक गोल्डन रॉक आहे, एक ब्लॅक कलरचं रॉक आहे, ते पण तुम्हाला बघायला मिळतात. आणि ही पूर्ण राईड आहे ती साधारण 1.25 तास ते 1.5 तासाची राईड आहे. बरोबर. अजून आपल्याकडे आहेत कांदळवन सफारी आहे, कांदळवन जंगल सफारी आहे. म्हणजे आम्ही कांदळवनातून आतमधून घेऊन जातो, जंगल सफारी करतो. बरोबर. पण आपल्याकडे आहे. पानकोल जुवा सफारी आहे. काही गेस्टना हुक फिशिंग करायची असते, म्हणजे गळद्वारे मासेमारी करायची असते, तशा पण आम्ही लोकांना घेऊन जात असतो. आणि नेट फिशिंग वगैरे? नेट फिशिंग पण आहे, म्हणजे समुद्रात जाळ्याद्वारे. कारण आपण प्रॉपर मासेमारी जे करतो, म्हणजे समुद्रात करतो, त्यावेळी आपण कस्टमरला नेऊ शकत नाही, कारण सी विकनेस येऊ शकतो. बरोबर. म्हणून जे आम्ही स्पेशल कस्टमरांना ठेवलंय की आम्ही हुक फिशिंग आणि नेट फिशिंग, म्हणजे जाळ्याद्वारे मासे आणि हुकद्वारे कसे पकडायचे हे फिरवलं जातं. आणखी एक आम्ही नवीन सफारी शोधली की कस्टमरला भरपूर लांब जायचं असतं. भरपूर म्हणजे भरपूर. बरोबर. म्हणजे आम्ही जोपर्यंत किनारा दिसत नाही तोपर्यंत आम्ही खोल समुद्रात घेऊन जातो. अख्खा समुद्र दाखवतो, अख्खा एरिया दाखवतो. अशापैकी आपल्याकडे बोटिंग सफर आहे. ओके, मग तुझा नंबर सांगून ठेव ना, जर कोणाला बुकिंग करून आधीच बुकिंग करायचं असेल तरी पण करू शकतात ना? चालेल, नक्की नक्की कॉलवर तरी बुकिंग करू शकतो, कारण आपली बोट जरा लिगल असल्यामुळे आपली बिझी असते. बरोबर. फोन केला तर नक्की चांगलं होईल. माझा नंबर आहे 9422 12 11 93. ओके. आणि तुझा इन्स्टा आयडी पण आहे ना काहीतरी? हा, इन्स्टा आयडी आहे, पण मोबाईल लॉक आहे सध्या माहिती. ओके, काय हरकत नाही, चालेल, होईल. ओके, थँक्यू. थँक्यू. तर बीचवर जाऊन येतो आणि नंतर तुमका रूम दाखवतो आहे कॅप्सूल आतमधून कसे आहेत. कारण आता बऱ्यापैकी आतमधून रंगकाम वगैरे मस्तपैकी केलेला, सध्या काम पण चालू आहे ते रंगकाम आता. आणि हे त्यांचं बीच आहे बघ, इथे समोर रिसॉर्ट कॅप्सूल सगळे, आणि इथे त्यांचं बीच. म्हणजे इकडे जर पार्टी वगैरे काय असेल तर इथे होऊ शकता. हे बघा, इथे काहीतरी हे बड्डेसाठी केलेलं वाटतं गौरवच्या. म्हणजे डेकोरेशन तुमका हव्या तसा इथे करून भेटता. हे पूर्ण बीच हा, आणि इथे खाली समुद्र आहे बघा. आता काळोखा त्यामुळे समुद्र दिसायचो नाही, पण हे बघा इथेच समुद्र आहे. आवाज तर येत असत तुमका. आवाज येता ना समुद्राचा. इकडे बसासाठी हे असत बाकडे. हां, ते असं आराम करूसाठी बसासाठी मस्त वाटतं संध्याकाळचा. तर आपण पुढे जाऊया जरा. समुद्र पूर्ण आता दिसणार आहे, पण पाणी इथपर्यंत येतं. या बघ, उधाणाचा पाणी ना, आता पौर्णिमा ना, उधाणाचा पाणी इथपर्यंत येतं. ते आवाज येतं आहे बघ. आपण मोठी बॅटरी आणलं नाही तर समुद्र दाखवू, सकाळी दाखवूया आपण समुद्र. आणि समोर असं आता रिसॉर्ट आहे बघ, समोरच आहे बघ, आणि समुद्र. तर मित्रांनो हे बघा, असे कॅप्सूल असतात. कसला भारी वाटतं बघा रात्रीचा. इकडे आता 5 कॅप्सूल आहेत. त्या साईडला नवीन 2 तयार होतात, आणि या साईडला 2 तयार होतात मागच्या बाजू. सध्या हे सगळे फुल असत. मित्रांनो, आपण जे कॅप्सूल रिसॉर्ट बघतो ते वैशालीस कॅप्सूल रिसॉर्ट. ते या मालकीन वैशाली काकी. अगे अवतार काय मालकीन असस तू ना. मग ही मालकीन. हे बघा, या रिसॉर्टची कॅप्सूल. आपण रिसॉर्ट दाखवतो आपण कॅप्सूल, पण या मालकीन. आम्ही बरेच वेळा तुमच्या रिसॉर्टवर येऊन राहू वा.
मस्त आहे रिसॉर्ट तुमचा. हो येत आम्ही त्याच्या बड्डेसाठी येलो गौरवच्या. आणि याच्या आधी पण खूप वेळा येलोय मी, बरेच वेळा येऊन राहिलोय. हां नाही इलेलो. काय होता या चिकन पकोडे, नवीनच आयटम आज खावचो आमका चिकन पकोडे. आणि बिर्याणी होता आता बिर्याणीची तयारी होत आहे. बघूया मग. ह्यो काहीतरी एक नवीन आयटम बनवता चिकन पकोडे. बराच काय काय बड्डेचा बनवता मग. हे बिर्याणीचा ना. तर लावली. हां याचे अजून थर लावतो. ओके. आम्ही इकडे नदीच्या इथे येलो आणि बघा वाटावतात मासे घेऊन येलेत समुद्रातून. काय रे तारली ना. तारली थोडी आहे, तेवढी पण नाही ना. ताजी तारली. हे किती मेहनत लागतं ते बघा. आणि लोक म्हणतले महाग असतात मासे, महागत ते हे सगळं करूचा लागता. त्याच्यानंतर खंय आपल्याक मासे खाऊ गावतात. बरोबर ना ललित. हां हे होणार. ओके. ह्यांना तर आम्ही ओळखतोच. महावितरणाची हा ते त्यांना कोण नाही ओळखत. त्यांचे व्हिडिओ खूप असतात, म्हणजे मोटरसायकलचे स्टंट भारी करतात ते. बांगडा पण आहे. बांगडा इकडे बघा इकडे बांगडे पण आहेत. हा हे बाई छोटे बांगडे. बांगडा फ्रेश बांगडा. टोळ आहे. टोळ बिळ असत. हे बघा हे सगळे तारलीच असा बांगडो. तरी बघा हे दादा कधी गेलेला तुम्ही माशाक. अरे सांग तू. 6 वाजता गेला आणि इलास किती वाजता. 8:30. आणि मासे तारले भेटली पण एवढीच होय ना. आज कमी भेटली. काल 500 किलो भेटली तिचा. काल 500 किलो यांका भेटली म्हणतात तारली. अशीच भेटांदे 1000 किलो भेटांदेत, पण भेटांदेत रिकामी यायचा लागतं नाही. कारण ते का दुसऱ्या दिवशी लोकांची हा वाईट नजर लागतात ते तसं आता. रोजच गावताला असं काय नाही बरोबर. गावताला आणि 4दा असंच जेवताला. नाही तर काय होता पण तसा कधीतरी हो का होय. नाही तर लोक म्हणतात एकाच रोज गावता ना याचो नारळ मोठो हा म्हणतली. बरोबर. पण तेका मेहनत लागता ही लोकांका दिसणार नाही. लोक मासे घेऊ गेले काय की इतके महाग. अरे बापरे. आता आम्ही व्हिडिओ वगैरे करतो ना, काही लोकांचे कमेंट असतात अरे बापरे एवढे महाग. पण त्याच्यासाठी जी मेहनत लागता ना ती लोकांका कळणार नाही. स्टारफिश सहसा किनाऱ्यावर कमी दिसतं ना स्टारफिश. आता ती ह्या झाली हे बघ. पण ती जित्ती असली का हे हा, ते बाजूचे पाय असतात हलतात ना, ना. ते हलवत राहतात. अच्छा समुद्र- Starfish. समुद्राकाठी कसं ह्या दिसणार ना मातीत असते. इथून होडीने साधारण 15-20 मिनिटं लागतात ना नसतातून बाहेर जाऊ. होय ना. चला आम्ही निघतो. चला तुमका बेस्ट ऑफ लक उद्यासाठी. चला चल. अरे लाव तू लाईट काय ते बघ. हे आता लाईट हे लावलंस तरी खाऊची थंयच जाऊ ना. बरोबर. सगळं रेडी या. तर आता तिकडे जाऊन आम्ही खातलो. येता घेतो. तर गौरवच्या बर्थडेसाठी सेटअप लावलेलो आहे व मस्तपैकी. आणि आता केक आणल्याने एक सौरभने पण केक आणला नाही स्पेशल गौरवसाठी. ए विलास मामा फोन करतोय जरा बघ व्हिडिओ कॉल. मी बघत तर हे बघ. तुझ्यासाठी हो तिका दाखवलेलं आहे शेवटी तोच इलो. तू घेतलं काय. बरेच केक केले रे. ह्योच मी त्याच्याकडे बघत होतो. हे खेकडेवाले ह्यो मध्ये ठेवली काय ह्यो. आणि एक ह्यो आता घे कापूक. नाव ते नको माझ्याकडे. अरे काय नाही नाव घे का तू काप. आता तुझंच होतो माहित आहे. अरे बोला आता. हॅपी birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Gaurav.
हॅपी बर्थडे टू यू. चला या. टाळी वाजवा रे. हा. सगळे केक कापले आहेत, बाकीचं बघा काय. चला आता का भरवा. चल चौ जा चल. वहिनी भरव. सगळ्या डुकरांका सुरी लावलेले तुम्ही हा. आता फक्त पेपर काढून. बावळी कोणची ती बघा फक्त. भाऊ जा भरव. जा काका केक भरव जा. चला ए फोटो घे त्याच्याबरोबर. फोटो आलो मी नाही. आपला खास माणूस आहे आपला. ओके जा बाबू. ब्लॉग चालू आता. माझ्या डुकराची बावळी त्यांनी भरवल्या, मी मारलं. हा. तो डुकर हे नाही मारलेला. डुकराची बावळी त्यांनी भरवल्या, मी मारलेलो डुकरा. जा बाबू. बस झाला थोडा थोडा. बस मी ह्याच्या डुकराची नाच वाटता. थोडंसच घे. ती खाईली बिर्याणी खाऊची आहे. काय माहिती अशी काय तुझे मिक्सर भारी अरे. ओके. थांबा आता मी हे घे हे घे हे घे. हा येतात भरवल्या कसं. गौरवला गौरव भरवून टाक. आहे ती चेरी चेरी. तरी बघा आपली बिर्याणी रेडी झाली आहे आणि आता वाढून घेता वहिनी. पण अशी टेबल लावलं आहे बघा. लिंबू घालू. चला तर हे बघा वाढल्याने. कोणाचा ललित टेस्ट घेऊन बघायचं. नाही एकदमच. अरे गौरव गावकरला बरोबर पाणी सोडूचा नाही. गौरवने खायचे अगोदर. ए गौरव टेस्ट घेऊन बघ. ए गौरव एक टेस्ट घेऊन बघायची. काय तू नाही खातलं खाणार आहे. मग टेस्ट घेऊन सांग नका. मम्मी खाऊ का आपलं मोकळं झालं. ह्याची टेस्ट घे ह्याची पहिली. मस्त मस्त नक्की. मस्त मस्त. ह्याची टेस्ट घे. काय या पकोडे काय ते तो खाऊन बघ. मस्त मस्त. काय वहिनी नवीन काय बनवल्या ना आयटम तो चांगला पकोडे. मस्त. चांगला ना. एक नंबर एक नंबर. तुमका आवडत लिंबू पिळायचं घ्यायचं. खयाव पिळायचं नाही तर पाणी यात मग. चला बिर्याणी खाऊन घेऊया. चला कशी झाली अरे. मस्त. मस्त ना. ब्लॉग चालू आहे. हे काय कर पाण्यात तरी पिळ नाही. सगळ्या पिळ बारा लागताला बघ. चला हे ठेव ग्लास. पिणार आहे का पाणी. पाणी पिणार आहे का. हां तर मित्रांनो ह्या साईडला पूर्ण समुद्र. इकडे आम्ही रात्री गौरवचा बड्डे साजरा केला आणि समोरच कॅप्सूल रिसॉर्ट आहे बघा. तर आपण रात्री बॅटरी इथे लावलेलो. जरा लाईट तिथे तोरणामुळे कमी पडा होती. रात्री घेऊ बॅटरी लक्षातच नाही. आता लक्षात येईल की आपली बॅटरी काय तर घेऊन बघितलं तर तिथेच होती. मग वाटलं कोण नेत पण नाही तशी कोणी नेल्या. बॅटरी आपली जाग्यावरच होती. तर आम्ही आता निघतो लवकरही जाऊ. चला इकडे रिसॉर्टचं बघा. हे रिसॉर्टचं बोर्ड वैशाली कॅप्सूल रिसॉर्ट. तर इथे जरासं पुढे गेला की तळाशील गावाचं एंड पॉईंट. त्याच्यानंतर नसतं म्हणजेच संगम. त्याच्या पुढे पलीकडे संगमाच्या पलीकडे सर्जकोट. तर आपल्या इकडे जाऊचा घरी. चला तर निघाया थोड्या वेळात. इथे गाडी घातल्याने खाली यांना विचारताना गाडी रुपली ती खाली एक साईडने. ते पूर्ण गाडी खाली रुपली आणि येणार नाही. कालपासून गाडी तशी जा बाहेरच येणार नाही. बघा आता दिवसाचं मस्त वाटतंय. कसली चित्र काढल्या मस्त. मासे मस्त काढल्या ना. एकदम भारी पैकी वगैरे रंगवल्याने. इकडे वॉशरूम. इकडे कमोडा. इकडे शॉवर वगैरे असत.
अशी रूम असाय बघ. आणि आता पहिले बघितलेलं तेव्हा हे रंगकाम केलेलं नव्हता, आता पूर्ण असं रंगवलेलं बघा. आणि बाकीचे याचा काम चालू आहे पेंटिंगचा, पण हे अशा प्रकारे असं ते बघा. धन्यवाद. आम्ही आभारी आहोत तुमचे, आमची एवढी सेवा केल्याबद्दल. आणि आता आम्ही निघालो घरी. चला तर मित्रांनो, आता झाली सकाळ आणि आम्ही आता निघालो घरी. म्हणजे बरंच उशीर झाला, श्रेयसला शाळेत पण जायचं, तर आता जातो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.